उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. पिंगुळी पाझर तलाव प्रश्नी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम सडेलकर यांनी जनतेची दिशाभूल थांबवावी. ते उद्या करत असलेले उपोषण जनतेसाठी की स्वतःच्या स्वार्थासाठी, असा खोचक सवाल पिंगुळी सरपंच अजय आकेरकर यांनी केला आहे. पाहूयात. सन्माननीय सदस्य गुरुनाथजी सडवेलकर यांनी काल जी पत्रकार परिषद घेतली, मला वाटतं त्यांचा अभ्यास अपूर्णतेचा असल्याचा दिसतोय. कारण काही गोष्टी त्याने खुलाशाने आपल्याला सांगितल्या आहेत की सरपंचाने उपोषणाला सामील व्हावं. माझा खरं तर सांगायचं तर मी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी पूर्णतः त्या पाझर तलावासंदर्भात किंवा पिंगुळी गावाच्या विकासासंदर्भात पूर्ण खुलासा केलेला होता. तरी त्यांना जे कोण माहिती देत आहेत ती अपूर्ण माहिती देत आहेत आणि त्या अपूर्ण माहितीवर ते सन्माननीय सदस्य बोलत आहेत. उपोषणाला जाण्याचा विषय हा गावाच्या वतीने ते म्हणत असतील तर खरोखरच योग्य आहे, पण उपोषण का करतायत, उपोषणाच्या मागचं हेतू काय? प्रत्यक्ष बघता जे काही समर्थक किंवा कोण बसलेले आहेत त्यांनी आजपर्यंत अशा गोष्टी बऱ्याचशा उपोषणं करून किंवा अन्य मार्गाने कमवण्याचाच मार्ग केला आणि यांचं स्वार्थ आहे त्यामागे पूर्णतः. पाझर तलाव हा विषय प्रत्यक्षात आपण पाहणी केल्यानंतरसुद्धा आजच्या क्षणालासुद्धा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सांडपाणी जाण्याचा किंवा अन्य कुठची गोष्ट त्या ठिकाणी आढळून आलेली नाही आहे. आणि तरी पण ते म्हणते गृहप्रकल्पाला आम्ही परवानगी दिली आहे, गृहप्रकल्पाला परवानगी दिली आहे. त्यांच्याकडे कागद आहेत म्हणतायत, पण ते गृहप्रकल्पाला दिली आहेत की बिनशेती करण्यासाठी दिले आहेत याचाच अभ्यास त्यांनी पूर्णतः केलेला नाही. दुसरा एक विषय त्यांनी मांडलेला आहे NOC संदर्भात, त्याला सूचक नाही आहे, अनुमोदक नाही. सन्माननीय सदस्य म्हणून त्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी पूर्णतः खरोखरच अभ्यास करावा. कारण जे एखादा दाखला देताना त्याला सूचक अनुमोदक नसतो. जो आपण मासिक मीटिंगमध्ये ठराव घेतो त्याला सूचक अनुमोदक दिलेला असतो आणि तो आम्ही घेतलेला आहे. आणि आम्ही ग्रामपंचायतीमार्फत सदर तलावाच्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. पाहणी केल्यानंतर आम्हाला तिथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण झालेलं अथवा सांडपाणी सोडलेलं आढळून आलेलं नाही आहे. त्यानंतर आणि भविष्यात जर आम्हाला सदरचं अशी कोणताही प्रकार आढळून आला तर आम्ही त्याच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यास पाठी येणार. त्याकरिता आम्हाला उपोषणासारखा मार्ग अवलंबण्याची कोणतीही गरज नाही. सन्माननीय सदस्य सडवेलकरजी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दुसरा एक विषय आपल्या ग्रामपंचायत संदर्भात काढत होते की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी, पाहणी कर्मचाऱ्यांनी आपला अहवाल दिला आहे, त्या संदर्भात ग्रामपंचायत आले. खरं तर तो त्याने वाचला नसेल असं मला वाटतं आहे. कारण अहवालामध्ये कर्मचाऱ्यांनी जो अहवाल दिला आहे त्यामध्ये तोंडी आदेश किंवा मासिक मिटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर आदेश दिल्यानंतरच आमचे कर्मचारी त्या ठिकाणी गेले आहेत. त्यामुळे पाझर तलावाचं पाणी दूषित होणार किंवा त्याचं संरक्षण करण्यासंदर्भातली जबाबदारी सरपंच या नात्याने माझी आणि पूर्ण बॉडीची आहे आणि त्याप्रमाणे आमचे कर्मचारी गेले आणि त्यानुसार त्यांनी तो अहवाल दिलेला आहे. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी त्याची दिशाभूल करून लोकांना उलटंसुलटं काही सांगू नये. दुसरी गोष्ट, जे बाजूला त्यांचे काही समर्थक बसलेले आहेत, मालवण तालुक्याचा विकास करून आलेले आहेत, आता कुडाळ तालुक्यात पिंगुळी गावाचा विकास करण्यासाठी ते कटिबद्ध झालेले आहेत. त्यामुळे त्यांना पण माझी विनंती आहे की विकासाला विकासात्मक दृष्टीने बघावं. पिंगुळीची जनता ही शून्य आहे. गावाचा विकास कोणत्या दिशेने चालू आहे तो पण जनतेला माहिती आहे आणि गाव पूर्ण आमच्या पूर्ण पाठीशी आहे ग्रामपंचायतीच्या. हे काही जण दिशाभूल करत आहेत ती त्याने थांबवावी अशीच एक कळकळीची विनंती सडवेलकर यांना सांगतो. आणि आपला जो काय सदस्यपदी विराजमान झाला त्याचा गावाच्या विकासासाठी योग्य वापर करा. गावामध्ये वोटिंग करण्यासंदर्भात पिंगुळी ग्रामपंचायतीला कोणतेही अर्ज प्राप्त झालेले नाही. त्यामुळे परमिशन ग्रामपंचायतीने त्यांना देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे आपले सन्माननीय सदस्य सडवेलकर साहेब व त्यांचे सहकार्याने पिंगुळी गावाची व इतर लोकांची दिशाभूल करणं थांबवावं एवढीच माझी त्यांना विनंती. नगररचनाकार यांनी मंजूर केलेल्या रेखांकनामध्ये 3 STP प्लांट पूर्ण क्षमतेचे त्यांनी कार्यान्वित करण्याचे आश्वासन दिलेले आहे
आणि त्याबद्दल देखील त्यांनी तशी हमी देण्याचे कबूल केलेले आहे. आणि गावाची अशी बदनामी करण्याऐवजी, गावाला असं उपोषणाच्या मार्गाने वेठीस धरण्याऐवजी आमच्यासोबत बसावं, चर्चा करावी व गावाच्या विकासाला चालना द्यावी अशी मी त्यांना विनंती करेन.